नमस्कार, अनिता's आगरी-कोली किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चिकन चीज कटलेट. हरा भरा चिकन कटलेट. बघा कसं चीज आहे, आतमध्ये स्टफिंग, खूप यम्मी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे. नक्की करा, खूप छान लागते. आणि मुलांना तर टिफिनला किंवा संध्याकाळच्या स्नॅक्सला खूप छान. आता आपण कृतीला सुरुवात करूया. प्रथम ब्रेड क्रम घेतलेले आहेत मी 7 ते 8. ते मिक्सरला बारीक क्रश करून घेतलेले आहेत. आता कटलेटचं साहित्य बघूया. 1 वाटी मटार वाफवलेले, गाजर, कांदा, ब्रेड क्रम, कोथिंबीर, कांद्याची पात आणि उकडलेलं बारीक मिक्सरला केलेलं चिकन. आता आपण मसाले बघूया. मध, गरम मसाला, चाट मसाला, मसाला, मिरेपूड, मीठ, हळद, तीळ, मोझरेला चीज, चीज क्यूब्स, आला लसणाची पेस्ट, लिंबाचा रस आणि मैदा 2 चमचे आणि पाणी. आता आपण कटलेटची तयारी करूया. प्रथम उकडून बारीक केलेलं चिकन 1 वाटी, वाफवलेले मटर क्रश केलेले 1 वाटी, 1 मोठा गाजर खिसलेला, कांद्याची पात, भरपूर कोथिंबीर, 1 कांदा बारीक कापलेला, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, मिरेपूड, हळद, लाल तिखट, चाट मसाला, गरम मसाला, मध, आला लसणाची पेस्ट आणि ब्रेड क्रम. हे सगळे मिश्रण एकजीव करून घ्या. अशा प्रकारे मिश्रण तयार झाले आहे. पण गरज वाटल्यास ब्रेड क्रम टाका, कारण आपण जेव्हा हाताने जे काही मिश्रण एकत्र करतो तेव्हा आपल्याला कळतं की किती पातळ आहे आणि किती घट्ट आहे. आपल्याला घट्टच बॅटर हवं आहे, कारण आपण कटलेट बनवतोय. अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता चीज क्यूब खिसलेलं घालूया. 2 चीज क्यूब घेतलेले आहेत. वरून पण चीज, आतून पण चीज. खूप यम्मी कटलेट होणार आहेत. हे खूप भारी लागतात. हे सगळं एकजीव करून घेऊया आपण. छान मिक्स झालेला आहे. आता आपण ब्रेड क्रममध्ये थोडा लाल रंग, थोडा हिरवा रंग घालूया. हे घातल्याने काय होतं, जेव्हा आपण कटलेटला कोटिंग करतो ना ब्रेड क्रमचं, तेव्हा त्याला ग्रीन, येल्लो असं टेक्स्चर, रेड असं टेक्स्चर येतं ना वरून. दिसायला खूप भारी दिसतात. आता आपण कटलेटला बॅटरची तयारी करूया. 2 चमचे मैदा आणि गरज वाटल्यास म्हणजे आधी पाणी थोडं घाला. एकदम पातळ पण नको आहे आपल्याला आणि एकदम घट्ट पण नको आहे. थोडं आपण पाणी अजून घालूया त्यामध्ये आणि असं बॅटर बनवून घेऊया. आता आपण कटलेटची तयारी करूया. अशी वाटी करा, त्यामध्ये चीज क्यूब व मोझरेला चीज घाला. अशा प्रकारे आपण सर्व कटलेट तयार करून घेऊया. एवढ्या सारणामध्ये आपले 8 ते 10 कटलेट आरामात होतात. हे बघा, हे आपले सगळे कटलेट तयार झाले आहेत. आता आपण ते मैद्याचं बॅटर केलेलं त्यामध्ये कटलेट डीप करून घ्या, गोलसर करून घ्या आणि त्याला असे ब्रेड क्रम लावून घ्या. काही कटलेटला मी तीळ लावलेले आहेत आणि काहीला काजू लावलेले आहेत. तुम्हाला जे आवडत असेल त्या आवडीनुसार तुम्ही
लावू शकता. आता आपण इथे तव्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण एक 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 कटलेट सोडूया. असे छान मंद गॅसवर गोल्डन ब्राऊन करून घ्या. तुम्हाला डीप फ्राय हवे तर डीप फ्राय पण करू शकता, पण मी शॅलो फ्राय केलेले आहेत. पण शॅलो फ्रायने तेल थोडं कमी लागतं, डीप फ्रायला जास्त लागतं, ते ऑइली ऑइली होतं. आता आपले ब्रेड चिकन चीज कटलेट रेडी आहेत. हरा भरा चिकन कटलेट. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटमध्ये